श्री व्यंकटेश स्तोत्र श्री गणेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा सकाळी तू प्रारंभा, आठवणी तुझे स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामी या, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषून या वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा, परम ज्योती प्रकाश घना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले अघवे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळवा लक्ष्मी रमणा, मज घालूनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळवा जग जेठी अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी आपल्या वृदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, उचलिया वृक्षाची फळे मधुर कोठोणी असतील. आराटी लागी मृदुता, कोठोणी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता आरक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्व ही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी वृदावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. भावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केला क्षण मात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली या झणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विहळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेणे निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिताशननी वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंग धरा. तुवा अंगीकार केली या गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीच रचली रायाशी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. का गविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊन या कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अभेर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेवो निया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझी या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हाच मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा.
तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते, पद्मनाभा दामोदरा, प्रकाशघना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते, गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्स लांछन धरा, भयकृत भय नाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमूर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ते, शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, खंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठ वासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पावा म्हाय समयी. ऐसी प्रार्थना करुणी मोदास, अंतरी पाठविला श्री व्यंकटेश. ऐसी प्रार्थना करुणी मी दास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण की जे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोलिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटी वसुनिळा पूर्व देखा, इंद्रनिळाची परी. चरणी वाळे घागरिया, वाकीवरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी किंकिनी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटीवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. पक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेची परी. हृदयी श्रीवत्स लांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावरते कंठस्थान, जयासी मुनिजनावलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रापरिस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची परी. मनकटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरा अमृता प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वेपण शिगेसी आले. दोही पात यांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा लौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश पुरळा लौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिरमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जग जेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव. माझी या भक्तिस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगत जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करून या. वस्त्रे आणि यज्ञोपवित, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो.
जय जय आजी पंकजाक्षा, जय जय आजी कमळाधीशा, जय जय आजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते, जय जय आजी भक्तरक्षका, जय जय आजी वैकुंठ नायका, जय जय आजी जगपालका भक्तांसी सखा तू एक, जय जय आजी निरंजना, जय जय आजी परात्पर गहना, जय जय आजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापनायक माझी, मज लागी देई ऐसा वर जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे, हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी, पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते, लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण पुत्रदेवनी करावे, पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडा हरण तत्काळ की जय गोविंदा, क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग पठण मात्रे साधावा, दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुनिया, विद्यार्थी यासी विद्या व्हावी युद्धी शस्त्रेण लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया, अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमण भक्त दासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेसी, ग्रंथी धरोणी विश्वास पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे, इच्छा धरुणी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ, पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा, क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी, हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय, विश्वास धरिल ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिधला कृपा करुणी अनुभवे कळो येईल, गजेंद्राची या अकांतासी कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला, वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी, वत्साचे परी भक्तासी मोहे पान्हावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे, ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालीसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार अनाथ नाम तुझे, अनाथनाथ नाम तुझे, श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिधला अलौकिक जेने सुख सकळांसी, हा ग्रंथ लिहिला गोविंद या वचनीन धरावा भेद, हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळा माझी, या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास, आणि कन लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी, पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित, प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याता योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभासे, देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा, जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास, एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान की जय मध्यराती, बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल, तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवनी भाव, वरप्रसाद मागावा, इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम, श्री व्यंकटेशार्पणमस्तु।